Sony LIV. We live to entertain. Download the app. Sony LIV app download kara. Sony LIV. We live to entertain. तर मंडळी, आपल्या अस्सल विनोदानं मानाच्या फेट्यांवर दावा करण्यासाठी आता आपल्या समोर हास्य खुर्द मधून रत्नागिरीची दोन हास्यरत्न येणार आहेत, अर्थातच प्रथमेश आणि श्रमेश. तर मंडळी, ही दोघं फायर ब्रिगेडचे कर्मचारी बनून इथे आग विझवतायत की लावतायत हे आपल्याला लवकरच कळणार आहे, कारण त्यांच्या बरोबर असणार आहेत आपल्या ह्या आठवड्याच्या खास पाहुण्या, हिट अँड हॉट शशी केरकर. शिवलकर शिवलकर कुठे गेला रे, जेव्हा झोपला की काय, अरे तेव्हा शिवलकर हँड ग्लोव्ज घे. ओके, हँगलोज आलेले आहेत. मला सांग, आपल्याला किती रन करायचे आता? तू शिवलकर, तुम्ही शिवलकर आहात, तेंडुलकर नाही. कशाला हे वेगळ्यासाठी दिले? ओ, कळलं कळलं, म्हणजे मला गोलकीपर बनायचं. अरे देवा, वाचा कोणीतरी. अरे म्हणतायस का तू, आपले कपडे बघ, फायरमॅन आहोत आपण. मग काय करायचं? आग लागले, आग लागले, चंपा चमेली बिल्डिंगच्या 16 मजल्यावर आग लागले. आग लागली त्या 16 मजल्याला? अरे त्या आगीला पण कळत नाही, एवढ्या उंचावर जाऊन लागली. काय करणार, नको रे, आता मला कंटाळा आलाय. मला पण कंटाळा आलाय, पण आपली ड्युटी आहे ना. माहितीये रे, पण कोण एवढे 16 मधले चढून वर जाणार. मला पण कंटाळा आलाय, मला पण झोप आले, आळस आलाय. पण मी ऐकलंय एका सुंदर तरुणीला वाचवायचंय म्हणे. आळस हा माणसाचा शत्रू आहे. ओ माय गॉड, आपण नेहमी कर्तव्य दक्ष राहायला पाहिजे. लवकर शिडी काढ. कुठली काढू, वेसावची पारू की ढगायला लागली कळ? सोळाव्या मजल्यावरची आग विझवायला ग्राउंड फ्लोअर चे पंच नको. चला फॉलो मी. या सर, पुढे वा, आलोच. बाई दिसली. कशी आहे? पेटले. मग ह्या बाईला मी वाचवणार? नाही, मी वाचवणार. अरे मी सिनियर आहे, मी वाचवणार. अरे आपली भरती एकत्र झाली ना. एक मिनिट, माझी भरती 9:01 झाली आणि तुझी 9:03. अरे देवा, एक लघवी माणसाला ज्युनियर करू शकते आता कळलं. अरे देवा, आता माझ्या मागून ये, बघ मी बाईला कसा वाचवतो. आपण खिडकीतून आज जाऊया. चालेल. बाई. बाई साऊदी. बाई शिवलकर पेटकर. हा बघताय ना? बघतोय. क्रिस गेल सारखे ओठ. अरे रे. शशिकांत केरकर सारखे दात. अरे रे. हे सौंदर्याचं कुठलं रूप आहे? विद्रूप. विद्रूप आहे हे. देवाने मस्करीच केली आहे सौंदर्याची. एक्सक्यूज मी, एक्सक्यूज मी बोलल्या. होप्स आहेत, होप्स आहेत. होप्स आहेत. बोला मॅडम. कोण तुम्ही? जल्ले. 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 होप्स गेल्ले. गेल्ले. अरे देवा, तरी बाई, आम्ही फायर ब्रिगेड वाले आहोत. या या, बसा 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 बसा. या बसा बसा बसा. उठा चादर नीट बसा. उठा नीट बसा. बसा. उठा. बाई काय करताय? गेले खूप दिवसानंतर घरात पाहुणे आले ना, त्यांची उठबस करते. बाई उठबस कसली करताय? आम्ही तुम्हाला वाचवायला आलोय. आग लागली आग. चल्ली ती तर माझ्या अंगात नेहमीच लागलेली असते. मी आयटम आहे ना. तुम्हाला सांगते, मी दिल्ली जिथे जाते ना तिथे आग लावते. सगळेजण मना आगडी म्हणतात, आगडी. बाई आम्ही आग विझवायला आलोय. विझवाना विझवाना. बाई प्रायव्हेट नाही, सार्वजनिक.
बाई वाव काय साड्यांचा सेल नाही लागलाय आग लागली आग भीषण आग लागले भीषण अय्या तल्ली भीषण आग लागले ना मग तिला मला सांग या गुलाबाच्या कैला तुम्ही कसं वाचवणार या आगीत तू एक मिनिट बेट कर मॅन्युअल काढा फाडलं आले आले फाडलं एवढं नियम क्रमांक ए घटनास्थळी पोहोचा पोहोचलो बाधित व्यक्तीला धीर द्या आईच्या गावा अरे द्या नाही मना धीर द्या शांत व्हा द्या मना धीर द्या द्या नाही नाही शांत व्हा बाई बाई तुम्ही शांत व्हायला कुठलं गाणं गाता नियम तीन घुसमटलेल्या व्यक्तीला तोंडाने श्वास द्या अरे देवा अरे देवा द्या मना श्वास द्या अरे देवा त्याला तोंडाने तोंडाने श्वास द्या ना बाई तुम्ही घुसमटू नका या मगरीच्या कवळीला श्वास देण्याचं धाडस माझ्यात नाही माझ्याकडे तर बघूही नका असलं व्यसन मला नाही बेट कर बाईंचं काय खरं दिसत नाही इकडे या तुम्ही एक काम करा यांच्या घरात किती माणसं आहेत ती शोधा तीन एक स्त्री दोन पुरुष ओके या स्त्रीला मी वाचवतो दोन पुरुषांना बाहेर काढण्याची जबाबदारी तुमची ओके सर चल चल काय काय द्या शूटिंग देखना आता शूटिंग देखने का वरती मी नाचे का तुम चल बेट कर काय करताय दोघांनी पुढे जायचंय एकटेच पुढे जात आहे हे काय करत होता दोन पुरुषांना बाहेर काढलं हो बेट कर तुम्ही आपल्याला पुरुषांमध्ये मोजलत म्हणजे आपण पुरुष नाही आया त्या कॉन्फिडन्स वर मी बायकोला हनीमूनला घेऊन गेलो आणि माझ्या कॉन्फिडन्स वर विश्वास ठेवून बायकोने एका छोट्या कॉन्फिडन्सला जन्म दिला अरे देवा तरी तुम्ही म्हणताय पुरुष नाही आता काय करायचो ओ बेटकर माझ्या बोलण्याचा अर्थ होता की आपण फायर पुरुष आहोत ह्या घरात आपल्या व्यतिरिक्त कोण पुरुष आहे मी सांगते बाई बाई बरं झालं तुम्ही बोललात बाई माझ्या महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर द्या बोला ना तुमचा नवरा कुठे सेन्सिटिव्ह विषय बाई प्रोसिजर असते ना चावणार वाटतात विचारावं लागतं बाई रेबीजचं इंजेक्शन घ्यावं लागलं झालं माझा नवरा अच्छा ते पण आगीतच गेले ती माझी बोलायची पद्धत आहे ना त्याला माझा नवरा त्याला माझा नवरा म्हणत सोडून गेला वा का बाई लिपस्टिक ने काय कळत नाही बाई त्याला म्हणत सोडून गेला त्याचं बाहेर अफेअर होत त्याला तिने म्हणा डिवोर्स दिला तोंडावर पडला त्याला मनात सांगा मनात सांगा असं माझ्यात काय कमी आहे सगळंच सगळंच आपल्या नशिबासारखं मिळत नाही ना बाई इकडे मला एक गोष्ट सांग एक ससा असतो आणि कासव असतो दोघांमध्ये शर्यत लागते आणि घशाला काय करून जिंकायचं असतं फालतूगिरी करताय बेटकर मला एक गोष्ट सांग म्हणजे ह्या असल्या बाईला कसं वाचवायचं ते सांग आहे आयडिया आहे पाईपातलं पाणी बाहेर आण हे गेले खूप आहे ना अरे देवा हे बघ बाई आगीची दाढी नाही करायचे तिला विजवायचे तूच सांगिला कुणी नाही माझ सगळे जण असेच मला पाडून घालून बोलतात बाई क्रम चुकतो घालून पाडून बोलतात
बरं ओके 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 मी येईन पण लिफ्टनेच खाली येईन बाबा. ओ बाई आग लागलेली असताना तुम्ही लिफ्ट वापरू शकत नाहीत का? जल्ली मी मेंटेनन्स भरते. बाई आपण खिडकीतून खाली जाऊया. ओके ओके ओके. मला भीती वाटते मला भीती वाटते मला भीती वाटते. बाई एकदा खाली बघा बाई. जल्ला मला काही दिसतच नाही. दात थोडे आत घ्या. जल्ली मांजा मांजा डोल्यासमोर अंधेरी आली. बाई बाई मी सांगतो घाबरू नका. मन घट्ट करा मन घट्ट करा. हे काय करताय? मन घट्ट. ओ बाई बाई मन घट्ट नाही ओ मन घट्ट करा. ओ मन घट्ट. मला भीती वाटते मला भीती वाटते मला भीती वाटते. बाई मला सांगा या खिडकीमध्ये तुम्ही नजाकत नाही कसं बसाल? अरे वा. आणि मग तुम्हाला जास्त वारा हवा असेल तर कसं बसाल? अशी. आणि मग समजा तुम्हाला उडी मारावीशी वाटली म्हणजे एखादं उडीवरचं कुठलं गाणं तुम्ही गाता का? हे उडी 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 उडी. बाई गेली बेटकर. समोरच्या बिल्डिंगला पण आग लागली. नाहीतर काय केवढ्या आगी लागताय? दोनच माणसं कशी विजवणार? वायरलेस सला बहुतेक बाई पोचली. बघा बघा. हा बोला सर. येस सर. हो सर. काय सर? नो सर. सॉरी सर. विचारतो सर. बेटकर लिफ्ट मध्ये तुम्ही कुठलं बटन दाबलं? मी माझ्या तल्लक बुद्धीने 1 आणि 6 दाबलं. का? कारण आपल्याला 16 मधल्यावर यायचं होतं आणि लिफ्टच्या नालायक माणसाने 1 ते 6 पर्यंत चाकडे ठेवले होते. अहो बेटकर, अहो ही 6 मधल्याची बिल्डिंग आहे. आपण चुकून ह्या 1 मधल्याच्या बाईला खाली टाकलंय. आपल्याला 16 मधल्यावर जायचं होतं समोरच्या बिल्डिंग मध्ये. अय्या म्हणजे आपण तोंडावरच पडलो. आणि ती बाई दातावर पडली. तिचं बरं आहे, तिचे दात आत तरी जातील. आपली नोकरी जाईल त्याचं काय? हे कळतंय ना. मग पळा बेटकर लवकर. अरे देवा कुठे आहेस तू? वाचव देवा. सुपर. आपण सरपंचांना विचारूया की त्यांनाही हा परफॉर्मन्स माझ्या इतकाच आवडलाय की आणखी आणखी आवडलाय. नाही मला हा परफॉर्मन्स तुझ्या इतका नाही आवडला. तुझ्यापेक्षा खूप आवडला. प्रथमेश श्रमेश तुमच्या दोघांकडे एक वेगळाच सेन्स ऑफ ह्युमर आहे आणि त्याचा तुम्ही पुरेपूर वापर करता. मागच्या स्किटमध्ये पण आपण बघितलं, आजही बघितलं. काही वेगळ्या जागा तुमच्या असतात, काही वेगळ्या पद्धतीने तुम्ही आहे त्या जागा पण घेण्याचा प्रयत्न करता आणि ते मला फार आवडलं तुमच्यातलं मागच्या वेळेपासून. आणि शशात तुझ्याबद्दल काय बोलायचं, म्हणजे कमाल आहेस तू, मस्त मजा आली. मी तुला स्पेशली कधी असा फिमेल गेटअपमध्ये परफॉर्म करताना पाहिलं नव्हतं या आधी, पण आज तेही मला दिसलं आणि त्यातही तू नेहमीप्रमाणेच बाजी मारलेली आहेस. क्या बात. फुल ऑफ फायर असा परफॉर्मन्स होता. ग्रेट. सुपर. सही. चक्कीत जाळ आणि बिळात नाग. चक्कीत जाळ बिळात नाग असा परफॉर्मन्स होता. I always wanted to do this on camera. प्लीज ते एकदा कर. तू फार भारी केलंस. आणि शशी माझ्याकडे एक किटी पार्टी आहे, त्याला तू प्लीज येशील का? येईन ना, त्यात काय यायला. सुपर. प्रथमेश श्रमेश मला तुमचं खास कौतुक करायचं आहे, कारण तुम्ही असे फिरून कुठून कुठून फिरून परत डेस्टिनेशनला येत होता लिखाणाच्या बाबतीत. खूप काही म्हणजे हा तर काहीतरी विचित्रच पर्सनॅलिटीज तू शोधून आणतोस आय थिंक. मला माहित नाही असं कोण बोलत असेल, पण इट वॉज फॅन्टॅस्टिक. खूप धमाल आली. क्या बात आहे. जाणून घेऊया तुम्हाला या परफॉर्मन्स साठी सरपंच किती गुण देतात. प्रसाद 9.5 गुण. सई 10 गुण. सुपर. तुम्ही असेच उत्तमोत्तम परफॉर्मन्सेस करत राहा आणि आम्हाला हसवत राहा. ह्याच तुम्हाला शुभेच्छा. थँक्यू. Thank you.
अधिक माहितीसाठी सोनी लिव्ह ॲप डाउनलोड करा. सोनी लिव्ह, वी लिव्ह टू एंटरटेन.